लाखो रुपये पगार आहे, वरून पेन्शन सुद्धा मागतात आणि दुसऱ्या बाजूला या गोरगरीब शेतकऱ्यांकडून लाच सुद्धा घेतात. हे सगळं काय करताना या कर्मचारी लोकांना लाज तरी कशी वाटत नाही हो. आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे आणि त्यामध्ये आपला शेतकरी राजा आहे. पण आता कोण्याही तरुणाला त्याच्या घरचे म्हणत नाहीत तू शेतकरी हो, तू राजा हो. त्याच्या घरचे म्हणतात तू पोलीस हो, तू डॉक्टर हो, तू इंजिनियर हो. कारण आपला देश फक्त नावापुरतंच कृषीप्रधान देश राहिलेला आहे आणि त्यामध्ये शेतकरी हा राजा म्हणून नावापुरतंच उरलेला आहे. कारण तुम्ही आता आपल्या शेतकऱ्यांची अवस्था काय हे तुम्ही पाहता.